हॅलो डिअर स्टुडंट्स, वेलकम टू माय चॅनल. आज आपण इट्स स्मॉल वर्ल्ड आफ्टर ऑल या पोयमचं काय पाहणार आहोत तर इंग्लिश वर्कशॉप पाहणार आहोत. पाहूयात फर्स्ट क्वेश्चन. पहिला प्रश्न आहे सिंग द सॉन्ग. आता हे जे काही आपल्याला सॉन्ग देण्यात आलेलं आहे, जे पोयम आहे, तर ती आपल्याला म्हणायची, छान तालासुरामध्ये मोठ्याने म्हणायची आहे. मी आता तुम्हाला एका व्हिडिओमध्ये ती खूप सुंदर चाल लावून म्हणून दाखवली, तशीच तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, तुम्ही जर परत परत 1-2 वेळा तसं म्हटलं तर तुमची ती पोयम छान पाठ होऊन जाईल. ओके, तर पहिला प्रश्न होता आपला सिंग द सॉन्ग, म्हणजे आपल्याला ते गाणं म्हणायचं होतं, ती पोयम म्हणायची होती. त्यानंतर सेकंड पहा, नोट डाऊन पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स फ्रॉम द पोयम, ॲड 1 more रायमिंग वर्ड टू ईच पेअर. आता इथं काय करायचं आहे, प्रश्न दुसऱ्यामध्ये आपल्याला कवितेमध्ये जे यमक जुळणारे शब्द आहेत तर त्यांच्या जोड्या लिहायच्या आहेत. आणि आता तुम्ही समजून घ्या, एक जोडी लिहिली त्या पोयममधून त्या रायमिंग वर्ड्सची टीयर्स आणि फिअर्स, तर त्याचबरोबर अजून एक वर्ड तुम्हाला त्या जोडीशी मिळता जुळता म्हणजे राईम होणारा, यमक जुळणारा शब्द तिथं लिहायचा आहे. आता मी जर लिहिलं टीयर्स आणि फिअर्स हे रायमिंग वर्ड्स लिहिले, तर मी तिथं कोणतं लिहिणार आहे, इयर्स, म्हणजे 1 more वर्ड मी त्यात ॲड करेल. असे आपल्याला एक पेअर आणि अजून एक वर्ड तिथं लिहायचा आहे, अजून एक शब्द जो रायमिंग वर्ड म्हणून तिथं येईल तो लिहायचा आहे बाळांनो. चला तर मग पाहूयात आन्सर. रायमिंग वर्ड्स विथ 1 more, टीयर्स, फिअर्स. आणि आपल्याला अजून एक सांगितलं तर त्यांनी की तुम्ही स्वतः एक ॲड करायचं आहे आणि बाकीचे पोएम्समधून एक पेअर असणार आहेत. तर टीयर्स आणि फिअर्स यासोबत मी 2 ॲड करून दिले तिथं, इयर्स, चिअर्स. त्यानंतर नेक्स्ट पेअर आहे शेअर, अवेअर. नेक्स्ट घेतलेले आहेत मी अजून 2, रेअर, केअर. त्यानंतर थर्ड आहे सन, वन, फन, रन. त्यानंतर डिव्हाइड, वाईड, साईड, हाईड. हे झाले सगळे रायमिंग वर्ड्स. प्रश्न तिसरा, गेस अँड डिस्कस द मिनिंग ऑफ द फॉलोइंग लाईन्स. गेस म्हणजे काय तर अंदाज, आणि डिस्कस म्हणजे चर्चा करा. तर काय करायचं आहे आपल्याला, ह्या ज्या काही लाईन्स दिलेल्या आहे त्यांचा मिनिंग, त्यांचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे, त्याचा अंदाज करायचा आहे, कोणता अर्थ होईल या ओळीचा. आणि त्याचबरोबर त्याच्यावर आपल्याला डिस्कशनसुद्धा करायचं आहे, म्हणजे चर्चासुद्धा करायची आहे. तर पहा, फर्स्ट आपल्याला दिलेलं आहे इट्स वर्ल्ड ऑफ लाफ्टर. लाफ्टर म्हणजे हास्य, हसणे. तर हे वर्ल्ड, हे जग कशाचं आहे, जर तुम्ही माझ्या पोयमची म्हणजे जी मी पोयम मराठीतून एक्सप्लेन केली आहे, पूर्ण मराठीतून मी त्याचा अर्थ सांगितला आहे त्या पोयमचा, ती व्हिडिओ जर पाहिली असेल तर तुम्हाला या सगळ्या सेंटेन्सेसचं मिनिंग आपोआपच कळून जाईल. तर याचंसुद्धा मी आन्सर इथं या व्हिडिओमध्ये दिलं आहे, पहा. It's a world of laughter. It means the world of happy people. When we are happy, we laugh. So here laughter means happiness. Next words आहेत ज्याचं मीनिंग आपल्याला सांगायचं आहे, a world of tears. Tears are the symbol of sadness or sorrow. When we are unhappy or sad, we cry. So the line means that the world is full of grief and sorrow. त्यानंतर नेक्स्ट आहे इट्स अ वर्ल्ड ऑफ होप्स. देअर आर मेनी पीपल हू आर होपफुल अबाउट देअर फ्युचर लाईफ. दे ऑलवेज थिंक समथिंग गुड विल हॅपन इन देअर लाईफ्स. इट मीन्स द वर्ल्ड विश टू लिव्ह ऑन होप्स. आणि लास्ट आहे अँड अ वर्ल्ड ऑफ फिअर्स. द लाईन मीन्स देअर आर मेनी थिंग्स दॅट फिअर देम. It's fearness of people who always fear about danger, natural calamities, or their personal fears. Fourth, the poem says, and a smile means friendship to everyone. प्रश्न 4थ्यामध्ये म्हटलं आहे की पोयममध्ये असं म्हटलं गेलं आहे की अँड अ स्माईल मीन्स फ्रेंडशिप टू एव्हरीवन. स्माईल म्हणजे हसणे, फ्रेंडशिप म्हणजे मैत्री. एक स्माईल दिलं म्हणजे आपल्याला त्या व्यक्तीशी काय होते तर मैत्री होते, प्रत्येकाशीच आपली मैत्री होते. तर काय म्हटलं पुढे त्या क्वेश्चनमध्ये,
गिव एक्झाम्पल्स ऑफ अदर ॲक्शन्स ऑर गेस्चर्स दॅट मीन द सेम इन ऑल पार्ट्स ऑफ द वर्ल्ड. आता आपल्याला असेच काही ॲक्शन्स, कृती किंवा गेस्चर म्हणजे हावभाव सांगायचे आहेत की ज्यांचा अर्थ पूर्ण जगामध्ये सेम राहील, अगदी त्याचा अर्थ एकच होईल. म्हणजे एखादी तुम्ही कृती केली असेल तर त्याचा अर्थ कशा पद्धतीने धरला जातो, तर आपण फॉरेनमध्ये जर पाहिलं, जग म्हटल्यानंतर सगळेच देश त्यात आले, तर कोणत्याही ठिकाणी जर त्या हावभावाचा, त्या ॲक्शनचा मीनिंग, त्याचा अर्थ एकच होईल असे एक्झाम्पल्स आपल्याला द्यायचे आहेत. गिव 3 एक्झाम्पल्स ऑफ गेस्चर्स ऑर ॲक्शन्स, असे 3 एक्झाम्पल्स आपल्याला द्यायचे आहेत गेस्चर्स आणि ॲक्शन्सचे. त्यानंतर अजून काय म्हटलं, दॅट हॅव अ स्पेसिफिक मिनिंग, विशिष्ट असं त्याचं मिनिंग होईल, त्याचा अर्थ होईल असेच हावभाव किंवा ॲक्शन आपल्याला सांगायचे आहेत, कृती आपल्याला सांगायच्या आहेत. ओन्ली इन सर्टन रिजन्स, आता देशामधल्या पण सांगितल्या ज्या कॉमन आहेत आणि त्याचबरोबर विशिष्ट अशा रिजनमध्ये, विशिष्ट प्रदेशामध्येच त्या वापरल्या जातात, अशासुद्धा ॲक्शन आणि कृती आपल्याला सांगायच्या आहेत इथं. वन सच एक्झाम्पल वुड बी द थम्स अप साईन. आता थम्स अप साईन आपण पाहिलं तर फॉरेनमध्ये पण यूज होतं, आपल्या देशातही यूज होतं. म्हणजे आलं की नाही हे वर्ल्ड वाईड, म्हणजे जगामध्ये भरपूर ठिकाणी, कोणत्याही ठिकाणी हे थम्सअपचं साईन वापरलं जातं. ओके, तर आपल्याला असेच अजून 2 एक्झाम्पल सांगायचे आहेत. तर थम्सअपचं साईन याचा अर्थ काय होतो बाळांनो, तुम्हाला माहितीच असेल की म्हणजे जे काही काम दिलं गेलं असेल ते पण कंप्लीट झालं, किंवा एखादी गोष्ट आहे, कोणी तुम्हाला काही सांगितलं की तुम्ही ती ॲक्सेप्ट केली आहे म्हणून थंब दाखवतायत, तो पण अर्थ होतोय. आणि त्याचबरोबर सक्सेस, तुम्हाला एखादं काही तुम्ही काम करत असाल त्याच्यात सक्सेस मिळालं आहे, तर त्यासाठी सुद्धा काय, तर थंबचा यूज केला जातो, थम्सअपचं साईन. आता मोबाईलचा जमाना आहे, मोबाईल जवळपास सगळ्यांकडे, तुम्ही व्हिडिओसुद्धा ऐकतायत, तर बरेच असे साईन तुम्हाला तिथे मिळून जातील. कोणकोणते साईन आहेत जे जगभरात वापरले जातात आणि त्यांचं मिनिंग काय होतं, त्यांचा अर्थ काय होतं, ते सुद्धा तुम्ही शोधून ठेवा आणि मला कमेंटमध्ये पाठवा. मी आता तुम्हाला हे 2-3 सांगणारच आहे. जसं शेक हँड असेल, व्ही साईन असेल, आपण 2 बोटांद्वारे अंगठ्याजवळचे जे 2 बोट आहेत ते दाखवून आपण व्ही साईन करतो, म्हणजे विक्ट्री झाली, आपलं यश मिळालं, जय झाला असं आपण दाखवतो. तर असे मी एक्झाम्पल्स इथं देते. तर त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही सायन्स माहिती असेल, काही चिन्ह माहिती असेल आणि त्यांचं मीनिंग काय होतं ते सुद्धा तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. शेक हँड्स, इट मीन्स हॅलो ऑर टू शो दॅट यू आर ॲग्री अबाउट समथिंग. आफ्टर दॅट थम्स अप, इट शोज that it is a success or something has been accepted. After that, V sign, it shows victory or success. फोर्थ आहे बो, म्हणजे झुकणे किंवा वाकणे, it shows respect. After that, gestures, namaste or ram ram, used for greeting somebody or to say hello. सेकंड आहे टचिंग फीट ऑफ अ पर्सन, म्हणजे ज्याला आपण पाया पडणं असं म्हणतो, टू शो द रिस्पेक्ट ऑफ एल्डर्स. त्यानंतर थर्ड, रबिंग चिक्स ऑन अनदर पर्सन्स चिक्स फॉर शोईंग लव. आता बघा क्वेश्चन फिफ्थ, द फॉलोइंग सेंटेन्स वेअर हर्ड इन अ स्कूल ऑन द फर्स्ट डे. आता काही सेंटेन्सेस दिलेले आहेत खाली, ब्ल्यू कलरमध्ये, ब्ल्यू स्लिपमध्ये तुम्हाला दिसतील. तर शाळेचा जो पहिला दिवस असतो विशेष करून, तर तेव्हा आपल्याला ही सेंटेन्सेस ऐकायला मिळतात. यूज दीज एक्सप्रेशन्स टू प्रिपेअर सिम्पल कन्व्हर्सेशन्स बिटवीन 2 or more स्पीकर्स. 2 किंवा 2पेक्षा जास्त स्पीकर आहेत. स्पीकर म्हणजे काय, तर 2 व्यक्ती जे बोलणारे आहेत त्यांच्यामध्ये हा संवाद चालू आहे, किंवा त्यांच्या 2पेक्षा जास्त असतील, 3 जण बोलत असतील एकमेकांशी, किंवा 4 जण बोलू शकतील अशा पद्धतीने. तर यांच्यामध्ये जो काही संवाद होतो आहे शाळेच्या पहिल्या दिवशी, तर ते काय करायचं आहे तुम्हाला इथं लिहायचं आहे. ते कॉन्व्हर्सेशन म्हणजे ते संभाषण, म्हणजे तो संवाद तुम्हाला इथं लिहायचा. यू मे यूज द सेम एक्सप्रेशन्स मोर दॅन वन्स. आता हे जे काही एक्सप्रेशन्स दिलेले आहेत
तर तुम्ही काय करू शकतात, हे एक्सप्रेशन्स यूज करू शकतात एकदापेक्षा जास्त, मोर दॅन वन्स, अँड ॲड युअर ओन लाईन्स. आणि त्याचबरोबर हे खाली दिलेले एक्सप्रेशन्स तर तुम्ही यूज कराच. ही खाली दिलेली ब्ल्यू मधील सेंटेन्सेस तुम्ही यूज करू शकतात, पण त्याचबरोबर तुमचे स्वतःचे जे काही सेंटेन्सेस तयार करू शकतात तुम्ही, ते सुद्धा तिथे ॲड करायचे आहेत. फॉर्म पेअर्स ऑर ग्रुप्स अँड प्रेझेंट द कॉन्व्हर्सेशन्स इन द क्लासरूम. आता मी तुम्हाला आन्सरमध्ये हे संवाद तयार करून दिलेले आहेत, ऑलरेडी करून दिलेले आहेत. आपण ते आन्सरमध्ये पाहणारच आहोत. आणि ते संवाद तुम्ही काय करायचे तर पेअरने म्हणजे जोडीने किंवा ग्रुपमधून ते सादर करायचे क्लासरूममध्ये. ओके. पहिलं कॉन्व्हर्सेशन आहे राजेश आणि प्रितेशचं. राजेश सेड, हॅलो प्रितेश. त्यानंतर प्रितेश म्हणतोय, हाय, हाऊ आर यू. Rajesh said, fine. How did you spend your holidays? Pritesh said, I had been to Mahabaleshwar with my family. We enjoyed a lot. What about you? मग राजेश म्हणतोय, I couldn't go anywhere. मी कुठेही गेलो नव्हतो, but I enjoyed holidays with other friends. तर अशा पद्धतीने राजेश आणि प्रितेशमधलं कॉन्व्हर्सेशन मी घेतलं इथं. आणि त्यातील आपल्या पुस्तकामध्ये काही सेंटेन्स दिलेले होते. त्यानंतर नीता आणि रीमाचं कॉन्व्हर्सेशन आहे. हॅलो एव्हरीवन, नीता म्हणते. त्यानंतर आय एम सो ग्लॅड टू सी यू ऑल. आता पूर्ण क्लासमध्ये जे जे मुलं मुली आले त्यांना पाहून मला आनंद झाला असं ती म्हणते. त्यानंतर रीमा म्हणते, येस इट्स नाईस टू बी बॅक इन स्कूल. हां, खूप छान आहे परत स्कूलला येणं, खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. आता नीता म्हणते परत, रिअली व्हेरी नाईस. लेट अस गो टू आवर न्यू क्लास. चला तर मग आपण आपल्या न्यू क्लासमध्ये जाऊयात, कारण आता नेक्स्ट वर्गात ते जाणार आहेत म्हणून म्हटलं आहे. कारण शाळेचा पहिला दिवस आहे तो, आणि त्या दिवसाचं हे कॉन्व्हर्सेशन आहे, बोलणं आहे, म्हणून ते असं म्हणते. त्यानंतर रीमा सेड, येस शुअर, हो नक्कीच. तर अशा पद्धतीने नीता आणि रीमाचं कॉन्व्हर्सेशन मी इथं दिलं आहे. त्यानंतर पुढचा संवाद पाहूयात. पंकज, नवीन आणि त्याचबरोबर रोहन अँड राजू यांच्यामधला, म्हणजे 2पेक्षा जास्त जणांमधला हा संवाद आहे. पहा, मग पंकज म्हणतोय हॅलो, मग नवीन म्हणतोय हॅलो, आय एम न्यू हिअर. आणि नवीन मुलाचं ॲडमिशन त्यांच्या वर्गामध्ये झालं आहे आणि तो म्हणतोय की मी इथं न्यू आहे, मी या वर्गात नवीन आहे. माय नेम इज नवीन. व्हॉट इज युअर्स. माझं नाव नवीन आहे, तुझं काय आहे. तर मग आता एका अनोळखी अशा मुलाशी तो बोलतोय, म्हणजे अजून त्यांची ओळख झालेली नाही, मग ते एकमेकांची ओळख करून घेतात. पंकज सेड, माय नेम इज पंकज. डोंट वरी, यू विल गेट मेनी गुड फ्रेंड्स हिअर. मीट माय फ्रेंड्स रोहन अँड राजू. आणि मग आता पंकज म्हणतोय त्याला की तू जरी नवीन असला तरी, स्कूलमध्ये नवीन असला, क्लासमध्ये नवीन असला तरी भरपूर चांगले मित्र तुला या इथं मिळतील. आणि बघ मग माझे हे 2 मित्र आहेत रोहन आणि राजू, त्यांच्याशी तो ओळख करून देतोय. त्यानंतर नवीन म्हणतोय त्या 2 मित्रांना, हाय, आय एम नवीन. मग रोहन आणि राजू म्हणतात, हॅलो, वेलकम इन आवर स्कूल. आमच्या स्कूलमध्ये तुझं स्वागत आहे. तर अशा पद्धतीने हे खूप सुंदर असं कॉन्व्हर्सेशन मी इथं दिलेलं आहे. आणि बरेच सेंटेन्स आपल्या जे पुस्तकात दिलेले होते क्वेश्चन्समधले, ते मी इथं ॲड केलेले आहेत आणि माझे स्वतःचे न्यू असे सुद्धा, आणि खूप सिम्पल लँग्वेजमध्ये मी तुम्हाला लिहून दिलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही ट्राय करा. असंच काही संवाद लिहिण्याचा प्रयत्न करा इंग्लिशमधून, तुम्हाला नक्कीच जमेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इट्स अ स्मॉल वर्ल्डचे इंग्लिश वर्कशॉप इथं पाहिलेत, सगळे क्वेश्चन्स आणि त्याचबरोबर त्याचे आन्सरसुद्धा पाहिलेत. माझी व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि मला अजून तुमच्यासाठी काही नवीन व्हिडिओ बनवता येतील, त्यासाठी एक प्रोत्साहन मिळेल म्हणून माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत ती शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला न्यू असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईबही करा. ओके, थँक्यू.